माणसं साधी बोळी चॅनलला कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. तर मंडळी, माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान टुरिस्ट प्लेस, कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत. तर महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत. शॉर्ट्स आहेत, डेली ब्लॉग आहेत आणि खूप काही आहे. नक्की जाऊन पहा माझ्या चॅनलवर, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. मंडळी, डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. समर्थ म्हणते मी एक यूट्यूब चॅनल चालू केला आहे. गुड, व्हेरी गुड. मंडळी, डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. स्नेहलताई म्हणतात हाय. हाय स्नेहलताई, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. काय करताय? या चहा प्यायला. समर्थ म्हणते थांब, त्या यूट्यूब चॅनलवरती येतो. ओके म्हणजे डबल टॅप करा. स्नेहलताई म्हणतात मी केलं डबल टॅप. थँक्यू स्नेहलताई, थँक्यू सो मच. काय करताय मंडळी? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. समर्थ म्हणते बोल. समू, अरे वा समू, तुझं ते गोलू होतं, काय होतं, पिलू होतं, त्याचा लोगो तुझ्याकडे आला. स्नेहलताई म्हणतात वेलकम. समर्थ म्हणते चला मित्रांनो, या आय डी मध्ये मी लाईक केला आहे. थँक्यू. मंडळी, डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा. मंडळी बघ, बाकी काय चाललंय सर्वांना? हळदी कुंकाच्या शुभेच्छा. हळदी कुंकू करा मैत्रिणींनो. हळदी कुंकू सुरू झालंय का तुमचं? निहार, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. काय झालं? काही नाही. समर्थ म्हणते दीदी ही माझी यूट्यूबची आय डी आहे नवीन, फक्त मी पोस्ट टाकत राहील. ओके, वा. हाय सिद्धी. हाय निलेश दादा, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मंडळी, डबल टॅप करा चॅनलला. निलेश दादा, तुला मी ब्लू दिलंय, ते दिसतंय का तुला आता? आणि रोशनी, तुझं पण ब्लू दिसतंय का? लाईक डन. सिद्धी म्हणते लाईक डन. निलेश दादा म्हणता इलय इलय. निहार दादा म्हणता काहीतरी झालंय नक्की. नाही रे, थोडीशी माझी तब्येत डाऊन आहे म्हणून तुम्हाला वाटतंय. थोडंसं तब्येत डाऊन असल्यामुळे तुम्हाला वाटतंय ते. काही नाही झालंय. ते मी, माझी गेमिंग आय डी आहे बस गेमची. ओके. निलेश दादा म्हणतायत नमस्कार ताई, मजेत ना? हो निलेश दादा, मस्त मजेत. तू कसं असं बरो मा? समर्थ मी आता जात आहे घरी, कारण 20 दिवस मला सुट्टी आहे. वा, मजाच आहे. निलेश दादा म्हणते रोशनी ताई नमस्कार, कशी आहेस? निलेश दादा म्हणते हो ब्ल्यू दिसत आहे. पण दादा ब्ल्यू ना. ओके, आता होतंय. रोशनी ताईचं कुठे दिसत नाहीये मला. रोशनीचं मला दिसत नाहीये का, समजत नाहीये. रोशनी गायब झाली म्हणून असेल. निलेश दादा, तू मला जाताना सांग, मग ब्ल्यू मी रिटर्न घेईन. ओके निलेश दादा. म्हणजे मी आज असं बघितलं की जेव्हा ब्ल्यू देतो ना तेव्हा रिटर्न घ्यायला पाहिजे, तर नाहीतर आपल्याला चॅनलला थोडासा बॅरियर्स येऊ शकतात. त्यामुळे ब्ल्यू जेव्हा आपण देतो तेव्हा जाताना परत ते रिटर्न घ्यायला पाहिजे. नंतर प्रॉब्लेम. मी बरी आहे, तू कसा आहेस? सिद्धीताई म्हणते नाही मला नाही दिसत ब्ल्यू. आता मी घेतलं ना ते, आता घेतलं.
समर्थ म्हणते दीदी मला उद्यापासून ब्ल्यू देत जाय कारण उद्यापासून मला टाइम आहे. ओके. तू स्टार्ट टू एंड राहणार असशील तर मी तुला ब्ल्यू देऊ शकते आणि जाताना मला ते ब्ल्यू काढून घ्यायचं आहे. निलेश दादा मी पण मजेत. निलेश दादा म्हणते ताईचा ब्ल्यू दिसत नाही. हा हा आता मी तो रिटर्न घेतला निलेश दादा. समर्थ म्हणते यार लाइट चालू करायला पाहिजे राव. कर कर की. हेलो स्काई भाई कैसे हो, आपका स्वागत है मेरे चैनल पर. प्लीज डबल टॅप करना सभी. निलेश दादा म्हणते तू आत्ताच काढून टाक ताई ब्ल्यू नको ता माका. ठीक आहे दादा मग काढून घेते चालत. बघ दादा गेलो काय. सिद्धी म्हणता ओके. समर्थ म्हणता मग विषय आहे का दीदी उद्यापासून मला टाइम आहे तर मग स्टार्ट पासून एंडिंग पर्यंत राहत जाईल. ओके मग चालेल देईन तुला मी आलास की. आणि जाताना मला सांग. स्काई बॉय बोल रहे डिनर हो गया आपका. नहीं भाई अभी तो चाय पिये आज नहीं किया डिनर वगैरे. निलेश दादा म्हणते माका कमेंट पण करूक मिळत नाही हद गो व्हिडिओ रील्सवर. ब्ल्यूमुळे काय ब्ल्यूमुळे मिळत नाही. म्हणजे दादा म्हणतात की ब्ल्यू ब्ल्यू ना जेव्हा आपला मॉनिटर येता ना तेव्हा द्यायचा आणि जाताना घ्यायचा तरच आपण त्या ब्ल्यूचं. नाही तर आपल्या चॅनलला त्याचंच बॅरियर्स येतले म्हणजे अडथळे येतले त्याचे. जर आपण लॉंग टाईम असं देऊन ठेवलं आणि डायरेक्ट घेतच नाही रिटर्न घेत नाही देत नाही तर. समर्थ म्हणता अरे लाईट नाही म्हणालो लाईव्ह. ओके लाईव्हचा ओके लाईव्ह चालू करायला पाहिजे. कोकणी शरी. हॅलो कोकणी शरी स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय स्वागत आहे. ओके तुम्ही चिपळूणचे आहात ना. स्काय भाई बोले स्काय इज ओनली स्काय नॉट ब्रदर और फ्रेंड. ओके ओनली स्काय. ऑल इंडियन्स आर माय ब्रदर्स अँड सिस्टर. निहार गोसावी म्हणतोय डोळे बघ चार चार डोळे. लेटेस्ट करते हो डिनर. लेट करते हे हम डिनर. निहार भाई चार चार डोळे नाही लावले दोनच आहेत हे बघ. आज थोडंसं हेडक आहे. निलेश दादा म्हणते काल मज्जा इली ग्रुपवर जिजू एक नंबर बोलत होते रोशनी. अरे ते मेसेज मी ना वाचलंय मग आई शपथ चपाती करताना आणि हे निंका पण वाचून दाखवलं. आई शपथ आम्ही दोघं एवढी हसानं माझ्या पोटात दुखायला लागला. त्यानंतर मी ना ग्रुप कॉल करत होते मग कोणीच उचलूक नाही. कोकणी शरीस तुमचं स्वागत आहे दादा स्वागत आहे. कसे आहात तुम्ही. खूप दिवसांनी आलात लाईव्हला. शीतल नाले म्हणतायत हो. शीतलताई कसे आहात आणि काय हो म्हणताय मलाच नाही माहिती काय हो म्हणताय. सौरभ दादा म्हणते सॉरी बोल दो हाय दीदी. सॉरी बोल दो हाय दीदी. क्या बोल रहे हो सौरभ भाई क्या बोल रहे हो पता नहीं चल रहा है. हाय दीदी ऐसे बोल रहे हो क्या. हाय दीदी हाय हाय. हेलो स्काय बाई क्यों हस रहे हो. समर्थ म्हणते ब्लू मोड मी लाईव्ह चालू करत नाही. प्रभा मतलब कुछ समज म्हणजे समर्थ मी काय समजले नाही तू काय म्हणतोस ते. तुझे लॉजिकच मला कळत नाही कधी कधी. प्रभाकर लोंढे म्हणते ताई कुठून. प्रभाकर दादा मी कोकणातली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. स्काय भाई म्हणतात एचडी है हद है. कोणची हद है. एक सारख्या दिवा एकसारख्या काढा उगाच कामा वाढवू नको. एक सारख्या दिवा एकसारख्या काढा म्हणजे काय दादा. निलेश दादा एकसारख्या दिवा एकसारख्या काढा म्हणजे हा हा एकसारख्या द्या आणि एकसारखं काढा असं नको. उगाच कामा वाढवा नको. बरोबर आहे. प्रत्येकाने आपापलं लाईव्ह चालवावं असं मला पण वाटतंय. स्काय भाई मैं पूरी दुनिया को ब्रदर सिस्टर कलयुग में भी हाँ कलयुग में भी. निलेश दादा हसतोय. सौरभ दादा म्हणते हाय दीदी. हाय सौरभ भाई स्वागत आहे. मनोज दादा म्हणते कही नाही तो कोकणची माणसं साधी भोळी.
कहीं नहीं तो कोकणची माणसं साधी. येस भाई, हम कोकण से है मनोज भाई, और हम साधी भोली माणसं है. मंडळी प्लीज डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा. स्काय भाई बोल रे, निलेश दादा म्हणतायत अगो तेव्हा ट्रेनिंग चालू होती मुलांची यार. ओके ओके, चालेल चालेल. स्काय दादा म्हणते हमको पूरी लाइव में कुछ समझ नहीं आता, किस देश की हो आप. हम महाराष्ट्र के हो है, मराठा देश के, महाराष्ट्र के है, जो महाराष्ट्र देश है, स्टेट है, उधर से हम है. समर्थ म्हणते यार दीदी यार मी तुला हिंदीमध्ये सांगतो. आता तुझी हिंदी पण माझ्या डोक्यात जात नाही. सौरभ दादा म्हणते तुझे पैसे वापस आहे. हे बघ, तुझे पैसे वापस आहे. आता हे काय लॉजिक. समर्थ म्हणतो यार ब्लू के वजह से झगड़े होते हैं ना, उसके वजह से मैं लाइव नहीं करता. ओके. सौरभ भाई बोल रहे हैं आई लव यू. थैंक यू सौरभ भाई, थैंक यू सौरभ भाई, आपने मुझे इतना प्यार दिया. बहन को ऐसे ही प्यार बरकरार रखिएगा अपना. रेल म्हणतोय हा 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 हा. प्रमोद कुंभार म्हणतायत हाय दीदी. नमस्कार प्रमोद दादा, स्वागत आहे. समर्थचा मेसेज गायब आहे. प्रमोद दादा म्हणताय हाय दीदी, मला तुमचे व्हिडिओ फार आवडले. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलवरचे. धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच. माझा एक प्रयत्न आहे, बघू कितपर्यंत सफल होतोय. तुमच्या सर्वांची साथ असेल तर नक्की. आणि प्लीज उद्याही माझा एक ब्लॉग येणार आहे. इकडचं जे हळदी कुंकू जे आम्ही केलं, म्हणजे मैत्रिणींकडे गेलेलो, ते आर्मी कॅम्पमधलं पहिलं हळदी कुंकू होतं माझं. तर नक्की उद्या पहा. संध्याकाळी माझा ब्लॉग येणार आहे, तर पहा. आणि प्लीज जर ज्यांना ज्यांना मला सपोर्ट करायचा आहे त्यांनी प्लीज माझी प्लेलिस्ट ऑन करा. आठवड्यातून एकदा तरी करा. RDX गौरेश म्हणतायत हाय. नमस्ते गौरेश दादा. निलेश दादा म्हणताय ब्ल्यू गो होयो होयो, नको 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 ती झंझटगिरी. मी असलंय तर कोणाची हिम्मत तुझ्या वाकड्या शिरूची. कशा घोयात ब्ल्यू. ठीक आहे दादा, बरोबर बोललंस. ब्ल्यूमुळे काय एवढा ह्या होणार नाही हा. स्काय भाई म्हणतो तो फिर हम किससे शादी करेंगे फिर. अब सिस्टर तो भाई हमारा आपका मैं तो शादीशुदा हूँ, आपका पत्ता कैट. जयेश भाई म्हणतात लाईव्ह सुट्टी नाही ग, नाही आज काय ओव्हर टाईम काय. हा दादा, ओव्हर टाईमच आहे. कष्ट करावे लागतात दादा. यूट्यूबला पण कष्ट करावे लागतात, तर कुठेतरी सक्सेस होऊ शकतो. नुसतं फक्त एक शॉट टाकली दिवसाला आणि 4 दिवसांनी बघितलं तर तसं होत नाही. काहीतरी मेहनत घ्यावी लागते, डोळे सुजवावे लागतात, बोलून बोलून घसा फोडावा लागतो. तेव्हा कुठेतरी यूट्यूबला पण कळतं की कोण मेहनती आहे, कोण काय आहे ते. प्लीज त्यासाठी प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. अर्जुन बनसोडे म्हणतायत हाय. RDX गौरेश म्हणते कुठची तू. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आहे जम्मू काश्मीरवरून. मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे आम्ही विथ फॅमिली इकडे राहतो. निलेश दादा म्हणते भारीच हत जिजू. रोशनी ताई बघितलंच कसा भडकता माझ्यावर. हो तुझ्यावर भारी भडकत होता. असं रागाचा सिम्बॉल दाखवलेला आहे. नाही समजणार तर गुगल चेक करा. हो निलेश दादा, तू जेव्हा म्हटलंस ना, हे भाऊजी म्हणतात कसे की काय बोललेले ते, तेव्हा का हसा घेऊ लागला. आमका माहिती नाही काय बनवता, काय तर बनवता आणि काय तर टाकता डिस्क्रिप्शन, काय काय तर टाकता. त्याच्यानंतर म्हटलं रोशनीताई मस्त डुबुक उडी, पुढच्या वेळी बेडकाची उडी. रोशनीताई पुढच्या वेळी बेडकाची उडी बघ, उडीची रेसिपी कर. तेव्हा जाम आम्ही हसलो बाबा माझ्या. निलेश दादा म्हणतायत भारीच जिजू. रोशनीताई बघितलंस ना कसा भडकता, बघितलेस काय. कुछ समझ नहीं आता, आपसे हिंदी में ही तो बात कर रही हूँ भाई. स्काय भाई हम आपको थोड़ी ना बोल रहे हैं. हाँ मुझे नहीं बोल रहे हो, लेकिन
फिर मैं आपको भाई बोलूँ तो इसमें आपको क्यों बुरा लग रहा है? मैंने कसम खाई है, ऑल इंडियंस आर माय ब्रदर अँड सिस्टर. आपने नाही खाय होय. विनोद दादा म्हणतायत, हो डोळे सुजवला लागतं. बरोबर आहे दादा, म्हणूनच माझे डोळे कसे झालेत. काहीतरी पहिले स्टार्टिंगला जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हा पुढे जाऊन आपल्याला कमी कष्ट करावे लागतात. जर स्टार्टिंगलाच आपण आळस केला तर इम्पॉसिबल आहे पुढचं. एखाद्या गोष्टीमध्ये जर शिरलं ना तर ते जीवानिशी कळकळीने करावं, तर त्याला देव पण साथ देतो. गौरेश दादा म्हणतात गुड ताई. थँक्यू गौरेश दादा. प्लीज चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. गौरेश दादा म्हणजे सिंधुदुर्ग मधला खयचा तू? मी सिंधुदुर्गामधला कुडाळ तालुक्यातला. निलेश दादा म्हणते ताई काळजी घेऊन कर सर्व. आज जरा तब्येत डाऊन वाटता हा. हो दादा, थोडीशी आहे डाऊन. कारण रे दादा, काल रात्री थोडीशी थंडी, जास्त थंडीमुळे ना परीची तब्येत डाऊन होती. ओमेटिंग वगैरे होत होती, ते का लूज मोशन ओमेटिंग, त्यामुळे झोप नाही झाली. सकाळी लवकर उठा, त्यानंतर घरातली कामं आवरा, मग परत लाईव्ह घ्या. परत दुपारी झोप नाही, दुपारची झोप स्किपच करतोय, कारण रात्री झोप येऊ गई म्हणून. त्यामुळे आता असे डोळे झालेले असत. जेव्हा जेव्हा रात्रीची झोप नाही नीट झाली तर मग सकाळ दिवस असंच जाता म्हणून. नीलेश दादा हंसतोय. स्काय भाई बोल रहे हैं इंडिया से बाहर वालों को. तो इंडिया से बाहर वालों को, इंडिया से बाहर वाले से मतलब ही नहीं है हमारा. US UK वाले. गौरेश दादा म्हणते काळजी घेत आई. हो दादा, तुझं पण चॅनल आहे का? निलेश दादा म्हणते अगो मी तर हसून हसून लोटपोट झालं होते आणि जिजूंनी पण साथ दिल्यानी तर मग काय अजूनच हसून हसून. रोशनीचं काय तेव्हा रिएक्शन होतं ता मला कळा होय. आता रोशनी काय गायबच झाला. मंडळी प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, प्लीज डबल टॅप करा. हेमंत सोले म्हणतायत हाय. हाय हेमंत दादा, कुठून बोलताय? पांडुरंग दादा म्हणतायत हाय. नमस्कार पांडुरंग दादा. समर्थ म्हणते चलो खटू श्याम जाने वाले पैसेंजर स्पेशल एक्सप्रेस में बैठ जाइए. हम तो कोकण कन्या जाएंगे भाई, कोकण कन्या जा रहे हैं. समर्थ म्हणतोय यात्रीगण कृपया ध्यान दे, गाडी संख्या 11102 खाटू श्याम देकर जनशताब्दी सुपरफास्ट एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 3 से रवाना होगी. टिंग टॉंग. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. निलेश दादा म्हणते ताई गुपचूप बघता हा लाईव्ह वाटता यावं बघता. बघितलं ना, बरोबर कळलं तुका. गुपचूप बघता लाईव्ह आणि हसता आपण. गो डुबुकवडीचा निलेश दादा बेंडूकुडी कसं काय केलंय. आता ना पावसात गावतीत तर निलेश दादासाठी 4 बेंडूक बाजूक काढून ठेव आणि निलेश दादा इलो ना मेम की डुबुक डुबुक त्या रस्त्याच्या भाजीतून ना निलेश दादाच्या जेवणात उडी मारू काही बेंडका डुबुक. सुरेश दादा म्हणतात निलेश दादा म्हणतात इला बघ. हो इला. सुरेश दादा म्हणतात हाय. हाय सुरेश दादा, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, लाईकच वाढत नाहीये. सिद्धीताई म्हणतात, सॉरी समर्थ म्हणते यार तुम बोलते हो ना तो तुम्हारे अनाउंसमेंट बहुत अच्छी है. थैंक यू. मुझे रेलवे पे कुछ नौकरी हो वगैरह अनाउंसमेंट के लिए होगी तो मुझे प्लीज देना, मैं बात बोलूंगी. अनाउंसमेंट मुझे अच्छे से आती है. सिद्धीताई म्हणते दादाची हजेरीच घेतोय आता. घे दांडो घेऊन घे हजेरी. समर्थ चला CCTV वाणी बघू नका, लाईक करा. सुरेश दादा म्हणते नमस्कार कुंभार. नमस्कार सुरेश दादा, स्वागत आहे तुमचं. काय करताय, चहा वगैरे झाला का? निलेश दादा म्हणतायत हसतायत निलेश दादा. संदेश दादा म्हणताय हाय ताई. हाय संदेश दादा. निलेश दादा हे संदेश दादा पण कोकणातलेच असत, कणकवलीतले. सिद्धीताई म्हणतात त्या शॉर्ट व्हिडिओ व्ह्यूज 11.5K. कुठलो गो व्हिडिओ तुझो? डुबुकवडीचो.
बघ निलेश दादा, तू ज्या व्हिडिओ हसलस ना ते का 1.5 इल्या, आता तुका बेंडूपोळी खाऊचीच लागतली. समरेल हसतोय, समर्थ हसतोय. सुरेश दादा म्हणताय कसं आहे ताई, मस्त आहे दादा, तुम्ही चहा वगैरे पिलात का? समर्थ म्हणते सिद्धी ताई तुम्ही मला जॉईन करा. सिद्धीताई म्हणते निलेश दादा मोठी कमेंट करता वाटता. हाय सागर दादा नमस्कार. हॅलो काश्मीरवाले, हॅलो सागर दादा. कालवा खातस की नाय, आमका पण पाठवून दी. सिद्धीताई म्हणता बरोबर प्रीतिया, येस प्रीतिया इज ऑलवेज राईट. मंडळी डबल टॅप का वाढत नाहीयेत? मंडळी प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला 5च फक्त 20-21 मिनिटं झाली आणि फक्त 5 डबल टॅप. मला काय ते विश्वासच बसत नाही. शी असं करताय मंडळी, काय बोलान फायदो नाही. समीर बागवान म्हणतायत हॅप्पी, येस हॅप्पी. कुठनं बोलताय दादा? निलेश दादा म्हणताय स्वागत आहे दादा, मी देवगडचा. सागर दादा म्हणतायत काय चाललंय? दादा निलेश दादा रेसिपी पाहिजे, मेंढूक डुबुक पेंडूक नाही, बेंडूक उडी नवीन बघ ना, माझ्यासाठी जॉब असेल तर मी येते. हाय प्रिया के, हाय स्वागत आहे तुमचं. सिद्धीताई म्हणतायत दादा कच दुखवताय, डुबकवतय आता रश्यात. दादा का डुबकवतय रे देवा. मग काय डुबुक दादा. डुबुक दादा. संदेश दादा म्हणते चाय पिऊ क येवा ताई. होय संदेश दादा, वहिनी काय करता, बरी आमा? समर्थ म्हणते समजले का तुले सिद्धी काय म्हणते मले? समजले का तुले सिद्धी काय म्हणते मले? तू बोलून काय राहिला बाबा, आले का काय बोलून राहिली मले? मला समजलं नाही मले. सुरेश दादा म्हणते ताई तुला कन्नडा येते का? सुरेश दादा तुम्ही कालपासून सकाळपासून सांगतात कन्नडामध्ये बोल, कन्नडामध्ये बोल, पण मी कोकणातली दादा, कन्नडा कशी येईल मला? काय हो दादा, असे का असं सांगताय तुम्ही? माझ्या चॅनलला जॉईन झाल्यापासून सांगतायत कन्नडामध्ये बोल, कन्नडामध्ये, म्हणजे 100 वेळा सांगून झाली. मी कोकणातली आहे, मका मालवणी येता, मी मालवणी बोला शकतोय, पण मका कानडा नाही आहे ना, माका फक्त मालवणी येता आणि मी मालवणीत बोलतोय. सिद्धी निलेश दादा म्हणताय नको नको ग ताई, माझी छोटी मुलगी आ. रेहम करो निलेश दादा पे. सुरेश दादा म्हणताय तू कुठले आहेत? हे भगवान. ओ सुरेश दादा, तुम्ही माझ्या 8 दिवस झालात माझ्या लाईव्हला येणार आणि आज मला हा प्रश्न विचारते, मी देणार नाही उत्तर. समर्थ दादा म्हणतोय सॉरी सॉरी मी बोलत होतो, समजले का तुले? सिद्धी काय म्हणतात तिले दुबुक दादा म्हणतात मले. संदेश दादा म्हणता बरी हा वहिनी, तुमची आठवण काढता हा. होय काय, खरं सांगताय हो संदेश दादा. निलेश दादा म्हणताय सरांनी भाषा मस्त सिरानी भाषा मस्त वाटत आहे, बिग बॉस मध्ये ऐकतोय, छान वाटत आहे. हा मले मले बी आवडली, तुले आवडली काय? संदेश दादा म्हणते हो ओनली मालवणी. सुरेश दादा कानडामध्ये बोला ना हो ताई प्लीज, एक शब्द कुठला तरू. यंडू गुंड थंड पाणी म्हणणं कुंडुमाचं वात विंडू गुंडुमा. एवढंच येतं दादा मला. सुरेश दादा एवढंच येतं मला कानडामध्ये. समर्थ मध्ये गिरीश का गाना, सोने का गाना, गिरीश का सोने का गाना, गिरीश का क्रिश का सोने का गाना, दिल ना दिया, दिल ना दिया, बोलो ना बोलो ना किया, आखे दुनिया में भी अगर बोलो तो ना बोलो क्या किया. निलेश दादा म्हणते ऐराणी भाषा शिरा पडो
टाईप झालो. ओके शिरा पडो तुले. काय बोलली राहून मले. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं. वन्स मोर ताई. हे बघा ती कन्नड भाषा नव्हती दादा. गुंड थंड पाणी. आणि वन्स मोर म्हणताय सुरेश दादा. हे भगवान आता ते परत बोललेलं काय आठवू मी. गुंड थंड पाणी म्हणते की तशी नव्हतं म्हणते की तो मानी वाट मध्ये मिना. हे भगवान सगळे दोस्त. कानडा भाषा आहे मला अशीच येते. सॉरी ऐसा है वो प्यार ना किया तो तूने क्या किया. अरे भगवान मुझे कुछ नहीं आता. मुझे कानडा नहीं आता. मुझे मालवणी आता. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज डबल टॅप करना. मंडळी डबल टॅप कर. यार दीदी तुझे कर्नाटका लय खतरनाक भाषा. भगवान खतरनाक आहे ना. परत बोलायला सांगू नका मला कोणी. येत नाही काय नाही. निलेश दादा म्हणते चला चला तिकीट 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 तिकीट. कानडामध्ये बोल दादा. निलेश दादा तिकीट तिकीट. कानडामध्ये बोल. समर्थ म्हणते वापिस हास्याची बारी आली तर दीदीला सांगायचं कन्नड का भाषा बोलायचं. प्रीतिया की कन्नड भाषा सुनोगे का. प्रीतिया की कन्नड भाषा सुनागे का. गुंड थंड पाणी. ताई कोकण म्हणजे एक स्वर्गच आहे ना. हो दादा एक स्वर्गच आहे. तिथं मालवणीत बोलतात कन्नड नाही बोलत. सुरेश दादा मी मालवणीच बोलत जाईन हा दादा. प्लीज हा मला नाही येत भाषा. भाषेचा अपमान केल्यासारखा होतो. प्लीज मला नको सांगू. मी मजाकमध्ये काहीतरी असंच बोलली गुंड थंड पाणी. पण ते मला भाषाच जर येत नाही तर मी बोलणार कशी. निलेश दादा हसतोय. कन्नड का भाषा तेरे पास ही रखो. मला येतच नाही रे बाबा. आता कर्नाटकातली एक माझी फ्रेंड आहे तिला सांगायला पाहिजे मला कन्नड भाषा शिकव. बिहारी भाषा सोने का क्या. बिहारी भाषा बिहारी भाषा होती है. था रे पता नाही नाही काहीतरी आता विसरली. इथे आहेत माझ्या फ्रेंड्स त्या बोलतात. सरसुखाची श्रावणी किनारतात जीव हा गुंतल्या तूर. निलेश दादा विचारतोय काय ताई मजेत ना. असं कन्नड भाषेमध्ये लिहिलंय बरोबर ना निलेश दादा. कहाँ हो आप लगातानी बिहार. कहाँ हो आप लगातानी बिहार. मतलब मैं बोल रहा हूँ अभी लग रहा हूँ क्या बिहार. हाँ तू तो बिहारी ही लग रहा है बाबा. बिहारी बाबू लग रहा वा. आनंद दादा म्हणताय ताई तुम्हाला कानड येते का. सगळ्यांना सांगून थकली की मला फक्त मालवणी आणि मराठी आणि हिंदी येतं. कन्नड नाही येत. समर्थ तुझे मेसेज डोक्यावरून जातात यार. तुला काय बोलायचं तेच कळत नाही मोस्टली. प्लीज इम्प्रूव्ह. यार तेच ना निलेश दादा हा मला काय बोलतो तेच कळत नाही. मी आपली समजून उमजून आपलं होय होय बरोबर राईट नाही असं बोलून ना चालवते. तर
माझ्या तर डोक्यावरूनच जातात निलेश दादा. मंडळी प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी पोळी चॅनलला. निलेश दादा म्हणतोय अगो खंडामध्ये कानड हा मध्ये ता ति ति तिकीट काढलंस काय असा होता. AI चा वापर करून शोधलय. AI बाबा की जय. AI बाबा की जय. आता AI वापरून माशा सगळी रेल म्हणते को डब्बा बच गया दीदी का डब्बा बच गया. ओके मेरा डब्बा बच गया. फोन आया था मेरी दोस्त का तो डब्बा इसलिए बजा था. निलेश दादा आमची एक शेजारची पोरगी आहे ती लय बरे देवा. ती शेजारच्या पोरीनं मला लय डोक्याला घाललंय. हा नुसता समर्थ त्या शेजारच्या पोरीशिवाय ह्याचा विषयच नाही डोक्यात. शेजारची पोरगी शेजारची पोरगी. अरे काय चाललंय तुझं. का लक्ष देतो त्या शेजारच्या पोरगीवर. तुझ्यामुळे मी टोपी उतरली आता रागाने. काय यार छे असं असतंय का. शेजारच्या पोरीवर एवढं लक्ष कशाला तुझा. शेजारच्या घरात तुला जायचंच कशाला मला सांग. तुला शेजारच्या घरात जायचंच कशाला आहे. स्वतःच्या घरात बस ना. शेजारच्या घरात जायचं काय तुला. अरे वह एक फिल्म के नाम रहती है ना साक्षी की मम्मी. समर्थ तू नीट नाही बोललास लॉजिकली नाही बोललास तर मी तुझे कमेंटच नाही वाचणार. हा बघा समर्थ एक शेजारच्या पोरगीचं इथं बोलतोय. प्लीज म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. पटापटा लाईक करा. आज थोडीशी तब्येत डाऊन आहे माझी त्यामुळे जास्त बोलायला जमत नाहीये. प्लीज सर्वांनी समजून घ्या आणि डबल टॅप करा. हर्षल पाटील म्हणतायत नमस्कार करतो ताई साहेब. हर्षल दादा नमस्कार. स्वागत आहे. स्वागत आहे. कुठून आहात हर्षल दादा तुम्ही. कुठून आहात नक्की सांगा. आता मी काय केलं. अरे समर्थ तू काय बोलतोस ना हे साधी डोक्यात शिरत नाही आमच्या. 1 तास लागेल ते डोक्यात शिरायला आणि ते शेजारच्या पोरीचंच तुझ्या डोक्यात आहे फूल. आता दुसऱ्यांच्या घरात तू गेलास तर कसं घुसायला देतील तुला. शेजारची पोरगी कशी घुसायला देईल. कॉमन सेन्स नाही रे बाबा. काय करावं या पोराचं. समर्थ तू तिला ट्रेन मधून ताईकडे जम्मूला पार्सल पाठव. तिला रिपेअर करून पाठव. अरे दादा शेजारची ती पोरगी हिला कशाला घुसायला देईल. तिचा काय बिचारीचा दोष मला सांग. समर्थ मध्ये आमची शेजारचे ते युट्यूब मध्ये बदनाम आहेस. हे भगवान आता शेजारचे पण युट्यूब मध्ये बदनाम आहेत बाबा बाबा. हर्षल दादा म्हणतायत जळगाव खानदेश. ओके हर्षल दादा खानदेशवरून बोलताय का. खूप खूप स्वागत आहे हर्षल दादा. मी कोकणातली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत. तसेच आता मी जम्मू काश्मीरला आहे तर जम्मू मधलेही टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहे. तर नक्की एकदा पहा आणि मला कमेंट करा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते. आणि चॅनलला जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता. समर्थ म्हणते समजले का तुले. खानदेशी समर्थ रेल्वे ड्रायव्हर म्हणते मले. हो बाबा तू रेल्वे ड्रायव्हर आहेस. तू महान आहेस दादा. समर्थ भाई की जय हो. नीलेश दादा म्हणते कुछ तो गड़बड़ है दया. अभी तो मेरा सर फटने वाला है ये समर्थ के वजह से. अच्छा हो गया दीदी जम्मू कश्मीर से वरना दीदी बोलती हम शिमला से करेले असे हे. अरे देवा मी आता ना तंग झाली आहे समर्थ. मी तुझ्या अजिबात कमेंट वाचणार नाही. अजिबात कमेंट वाचणार नाही. काय बोलतोस त्याला लॉजिक नाही काय नाही. काही बोलतोस तुला येईल तसं बोलतोस. शी डोकं मॅड होईल माझं असं.
अरे बाबा, आता तू एकतर काय म्हणते ते 20 दिवसाची सुट्टी घेतली आहेस. मला वाटतं 20 दिवस मला डोक्यात तेल घालावं लागणार आहे तुझे कमेंट वाचून अजून. अरे सॉरी, ठीक से मेसेज करतो. कर बाबा, एकदाचे ठीक से मेसेज कर कर, या बहिणीसाठी कर, दया कर. हे बघ, भूतासारखे केस झाले, डोळे बघ कसे झालेत, दया कर माझ्यावर प्लीज. तुम्ही पण दया करा मंडळी, डबल टॅप करा, सांगावं लागतंय तुम्हाला मंडळी, प्लीज डबल टॅप करा. अमोल दादा म्हणतायत नमस्कार ताई, कसे आहोत? अमोल दादा मी छान आहे, तुम्ही कसे आहात? अमोल दादा ही बघा माझी टोपी. परत तुम्ही विचाराल तुमची टोपी कुठे आहे? निलेश दादा म्हणते समर्थ कॅरियर वर लक्ष दे रे बाबा, लाईफ एन्जॉय करायला नंतर मस्त मज्जा येते, आता सेटल व्हा चांगले. करिअरवर, हा करिअरवर लक्ष दे. निलेश दादा महेश दादा म्हणतायत नमस्कार ताई, ताई कसे आहात? महेश दादा मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात नक्की सांगा. कुठून बोलताय हेही सांगा. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. मीना मीना ताई बोलताय ताई कशी आहे? मीना ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? कुठून बोलताय? निलेश दादा म्हणतात होय ताई, बघ तुका जमत नसात तर बंद कर लाईव्ह. हे अजून 15-20 मिनिटच घेतलं. समज उडी उडी बाबा दी, मी लय मोठी चूक केली आहे. उडी उडी बाबा उडी उडी बाबा दीदी, मी लय मोठी चूक केली. आता कुठली चूक केली ते पण आम्हाला सांग आता. कर्नाटका, महेश दादा कर्नाटकावरून बोलतायत, खूप खूप स्वागत आहे दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मीना ताई बोलतायत सातारावरून बोलतायत, थँक्यू मीना ताई, स्वागत आहे तुमचं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझे चॅनलमध्ये चांगले चांगले व्हिडिओज आहेत, ब्लॉग आहेत, शॉर्ट्स आहेत, आणि लाईव्ह असतं आपलं दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता, तर जॉईन व्हा. अमोल दादा म्हणते ताई खूप थंडी आहे वाटतं, टोपीचा विषय केलो नाही, तुम्हीच केलो, खूप हसलो. तुम्ही माझ्या टोपीबद्दल विचारता ना, म्हणून मी म्हटलं ताई टोपी घातला थंडी आहे का? म्हटलं आधी दादांना टोपी दाखव, ही बघा माझी टोपी. थँक्यू दादा, तुम्ही हसलात तरी ना, तेच मस्त आहे माझ्यासाठी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, फक्त 12 लाईक झाले आहेत, तुम्ही अजिबात करत नाही आहात डबल टॅप. अमोल दादा म्हणतात हाय. अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे. रामकृष्ण हरिताई म्हणतायत अमोल दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून आहात दादा तुम्ही? अमोल दादा कुठून आहात नक्की सांगा. आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, फक्त 12 डबल टॅप झाले आहेत. प्लीज डबल टॅप करा, 20 लाईक्स तरी होऊन जाऊ दे मंडळी. हाँ भाई, तू जा फोन चार्जिंग पे लगा और दिमाग ठंडा रखो. सर्वेश दादा म्हणतायत हॅलो प्रीतिया कुंभार. हॅलो सर्वेश रासम, स्वागत आहे तुझं. मीना ताई म्हणतायत ताई तुम्ही खूप छान हसतात. थँक्यू थँक्यू मीना ताई, थँक्यू सो मच. या माझ्या लावेला अजूनही दुपारी असतं, उद्या दुपारी पण असणार आहे, उद्या संध्याकाळी पण असणार आहे, आणि छान छान ब्लॉग आहेत. नक्की मला सांगा आणि कमेंट करा, जॉईन व्हा आपल्याबरोबर. पूजा ताई म्हणतायत हाय ताई. हाय पूजा दीदी, कशा आहात तुम्ही? अमोल दादा म्हणतात नगरवरून. ओके, नगरवरून बोलताय का? स्वागत आहे अमोल दादा. प्लीज सर्वांनी जॉईन व्हा. प्रवीण दादा म्हणतायत वा सुंदर दिसता मॅडम. धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. डबल टॅप एकही वाढत नाहीये मंडळी, तुम्ही एकही डबल टॅप करत नाही आहेत. फक्त मॅडम मेंबरशिप नाही का? प्रवीण दादा माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालं आहे, मॉनिटाईज झालं की तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता. जेव्हा मेंबर होईल, मी प्रयत्न माझे चालू आहेत मेंबरशिप ह्याच्यासाठी, मॉनिटाईजसाठी मेहनत आहे तेवढी. बघू तुम्ही कितीपर्यंत साथ देताय मला नक्कीच. पवन दादा पवन कुमार म्हणतात हाय पवन दादा नमस्कार, स्वागत आहे. कुठून बोलताय तुम्ही? कहाँ से बोल रहे हो आप? मस्त आहे ग. पूजाताई म्हणतात मस्त आहे ग. ओके पूजाताई, जेवलात का? व्हॉट्सॲप बोल
व्हॉट्सॲप स्टेटस बोल रे. हाय हाय नमस्कार शैलेश घाडशी. शैलेश घाडशी. हाय नमस्कार दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. कहाँ से हो आप शैलेश भाई? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. सुदाम भावस्कर हाय सुदाम दादा नमस्कार स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला जॉईन झाले त्यांनी बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याशिवाय तुम्हाला माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन, ब्लॉगच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि तुम्हाला लाईव्ह मिस होईल. त्यामुळे प्लीज डबल टॅप बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा. आणि सुदाम दादा तुम्ही कुठले आहात तेही नक्की कळवा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 15च डबल टॅप झाले आहेत. अनिल दादा नमस्कार स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय तुम्ही? ओके तुम्ही जळगावचे आहात ना, विसरलेली मी, सॉरी. हा सुदाम दादा खूप खूप स्वागत. अनिल दादा खूप खूप स्वागत आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराज, जय नमो बुद्धाय. अमोल दादा म्हणतायत येतो ताई, बाय, पुन्हा पुन्हा येऊ. हां हो अमोल दादा, थँक्यू सो मच तुम्ही आल्याबद्दल. सुदाम दादा म्हणतायत संभाजीनगर. ओके संभाजीनगरहून बोलताय का? थँक्यू सो मच आल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. चंद्रकांत मिश्रा, आप कैसे हो? मैं अच्छी हूँ चंद्रकांत भाई, मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? शैलेश भाई बोल रहे वह. पूजाताई म्हणतात काय करत आहे ग ताई? काही नाही ताई, आता लाईव्ह घेतलंय, आता थोड्या वेळाने बंद होईल 15-20 मिनिटांनी. तुम्ही काय करताय? अनिल दादा म्हणताय ताई मी जळगाव खानदेश. जळगाव खानदेशचे आहात का अनिल दादा? खूप खूप छान. तुम्ही चॅनलला जॉईन आहात का दादा? नक्की सांगा. सर्वेश दादा म्हणतात थंडी पडली म्हणजे तब्येत खराब होत असेल ना? तब्येत नाही खराब होत. आता इथं थंडीमध्ये आम्ही सेट झालोय, पण काय होतं जर रात्रीची वगैरे झोप नाही भेटली तर व्यवस्थित म्हणजे सकाळपासूनचं हे व्यवस्थित होत नाही रुटीन, त्यामुळे थोडंसं डाऊन आहे. संदेश दादा म्हणते अनिल दादा कुठून? ते जळगाव खानदेशचे आहेत संदेश दादा. यश दादा म्हणतात पूजाताई म्हणतात काही नाही ग, लाईव्ह बघत आहे. ओके पूजाताई, मग जेवण वगैरे बनवलात का? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवर. तसेच माझ्या चॅनलवर महाराष्ट्राबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत आणि छान छान शॉर्ट्स आहेत. नक्की तुम्ही व्ह्यूज द्या. अनिल दादा म्हणते ताई मी ID चेक केली, मी मधुकर गुळचर. काय हो दादा मधुकर गुळचर, तुमची ID चेक केली म्हणजे काय? जितू दादा म्हणतात कोकणची आठवण इली काय गो चढवा. जितू दादा कोकणातली आठवण कधी नाही येऊची, रोज येता. कधी जाऊ का होता, आम्ही मे महिन्याची वाट बघतो. नितेश दादा म्हणतात आदरणीय प्रीतीताई साहेब नमस्कार, कोकणची माणसं साधी बोळी. येस दादा तुम्हालाही खूप खूप नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आपण कोकणातली माणसं साधी बोळीत असो. नितेश दादा म्हणतात हाय. अनिल दादा म्हणतात ताई मी तुम्हाला सब केलं आहे. धन्यवाद अनिल दादा. नितेश दादा म्हणते मधुकर दादा जय भीम नमो बुद्धाय. नितेश दादा तुम्हाला म्हणतायत. पूजाताई म्हणतायत नाही ग, गरम ग्रामपंचायतला हळदी कुंकू कार्यक्रम होता, तिथं जेवण केलं. वाव मस्तच. आम्हाला पण आणायचं ना पार्सल ताई. अनिल दादा म्हणतात ताई मी ID बदलवली, मी मधुकर गुळचर. ओके ओके दादा, ओके दादा, थँक्यू सो मच आल्याबद्दल लाईव्हला. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर.
सॉरी 20 लाईक्स तरी होऊन जाऊ दे मंडळी. 45 मिनिट, अजून 15 मिनिटं आपलं लाईव्ह चालणार आहे. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. आणि प्लीज जर कोणालाही मला सपोर्ट करायचा असेल तर आठवड्यातून एकदा तरी माझ्या व्हिडिओची प्लेलिस्ट ऑन करा. त्याने मला खरंच खूप फायदा होईल. जेव्हा तुम्ही फ्री असता, मोबाईल चार्जिंगला असतो, तेव्हा प्लीज लावू शकता तुम्ही. संदेश दादा म्हणतात आपली भाषा बोला. होय संदेश दादा, आपली भाषा मालवणी भाषा असा. काय मग बरे असाय मग? काय करताय? वहिनी काय शिजयता? दिसता ती बघा माका काहीतरी शिजयता, मस्त वास येता. पूजाताई म्हणतात ओके ताई. पूजाताई बाकी काय मग? वी आर मालवणी. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. संदेश दादा म्हणता मालिका बघतोय. खयची मालिका बघतात? बिग बॉस नाही बघणार? माका सांगा, मला सांगा बिग बॉस मध्ये कोणाला सपोर्ट करताय तुम्ही? कोण आवडतंय तुम्हाला बिग बॉस कंटेस्टंट मधला? लवकरात लवकर सांगा की तुम्हाला बिग बॉस मराठीमध्ये कोण आवडतंय, कोण तुमचं फेवरेट आहे. दिव्या शिंदे, येस दिव्या, खूप छान तिचं स्पीच आहे. मस्त आहे पोरगी, बिंदास्त आहे आणि बोलते अशी म्हणजे शिवाय नाही पण बोलते बिंदास. दिव्या शिंदे ओके. निलेश दादा म्हणतात किरण. किरण किरण कोण आहे? हा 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 हो ना, काय तो वहिनी बनता तो. वहिनीला वोट करणार निलेश दादा तू? वहिनीला? आमची वहिनी कोथिंबीर मागत होती, तुम्ही दिलात नाही त्या दिवशी. वहिनीने आमची गोल्डन की लपून ठेवली की. पूजाताई म्हणताय जिल्हा परिषदला कार्यक्रम आहे 20 डेटला. ओके पूजाताई, मी नक्की येणार आहे. जेवायला भेटणार तर इथं जेवण बनवायला लागणार नाही मला. सुरेश दादा म्हणतायत ताई जेवण काय आहे आज? स्पेशल चिकन की पिठलं भाकर? चपात्या बनवणार आणि भाजी. सुरेश दादा म्हणतायत ताई जेव्हा ओके वाचला. नितेश दादा म्हणते अभ्यासू आहे. हा तिचं वाचन खूप आहे. यश म्हणतोय रिप्लाय प्लीज. मी फालतू गोष्टींना रिप्लाय देणार नाही. निलेश दादा म्हणतोय स्विमिंग पूल मधला पाणी पिणारो. आमची चहा मिळाली प्लीज. हॅलो सचिन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. निलेश दादा हे सचिन दादा आहेत, कोल्हापूर मधले आहेत. तर यांनी मला आज खूप गायडन्स दिला त्यांच्या लाईव्हवर. मी गेलेली, त्यांनी माझ्यासाठी एक लाईव्ह ठेवलं आणि खूप मला यूट्यूबबद्दल माहिती दिली. जे मला प्रश्न पडलेले त्याची उत्तरं दिली. लाईट गेली वाटतं. चलता लाईन घप होतला, बंद करा. बाबू दास म्हणते हाय, कुठून आहे बाबू दास? नमस्कार. वैष्णव म्हणतात मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. नितेश दानवते दिव्या शिंदे अभ्यासू आहे आणि मोटिवेशनल बोलते, विशेष शिवकन्या आणि भीमकन्या आहे. ओके, खूप छान आहे दादा. ती पण खूप छान खेळते, तगडी आहे एकदम. निलेश दादा म्हणतायत होय होय तोच कोथिंबीर वालो. भारी, पण ना त्याचा माइंड खूप शार्प हा दादा. मी बघितलंय त्याचा माइंड खूप शार्प हा. असलो खेळता ना, बारकाईन खेळता बघ तू, पुढे जातो तो. तर दादा म्हणतायत ताई कुठून आहे? प्रभाकर दादा तुम्ही माझ्या चॅनलला किती वेळा आला हो? प्रभाकर म्हणून
नाही, प्रभाकर दुसरे येते. प्रभाकर दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. संदेश दादा म्हणतायत मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका बघत आहे, एक मस्त मालिका. वाव, खूप छान दादा. सध्या ती सुरू झाली आहे ना. निलेश दादा म्हणताय खूप खूप धन्यवाद सचिन दादा, असे सपोर्ट करा एकमेकांना आणि न्या. हो, क्वेश्चनची आन्सर कोण देणार? कारण ज्याचं त्याचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे तो कोणीही आपल्याला सॅटिस्फाईड आन्सर देत नाही. ही सच्चाई आहे. म्हणजे कितीही लाखोवर जरी त्यांचे सबस्क्रायबर झाले तरी हो नाही ह्याच्यामध्ये उत्तरं देतात व्यवस्थित. म्हणजे डिस्क्रिप्शन म्हणजे असं करून देत नाही. पण ह्या दादांनी खरंच ना, एक कोल्हापुरातला म्हणतात ना माणूस किती चांगले असतात. दादा तू नेहमी म्हणत असतो की कोल्हापुरातली माणसं खरंच खूप छान असतात. तसेच हे दादा आहेत. खरंच खूप त्यांनी मला गाईडन्स दिलं. जवळ-जवळ 1 तास मी त्यांचं गाईडन्स ऐकत होती. त्यांना प्रश्न विचारत होती आणि त्यांनी खरंच खूप छान उत्तरं दिली. मला खरंच खूप बरं वाटलं आज, की काहीतरी मला प्रश्न पडतात आणि म्हणजे मी विचार करत होते, देवाला विचारत होते, की यार मला या व्हिडिओज तर नाही आहेत ह्याच्यावर, पण मला उत्तरं कोण देईल ह्याची? आणि रात्री मी विचार केला आणि माझ्या लाईव्हला हे दादा आलेले. कोल्हापुरी दादा म्हणून आहे एक त्यांचं चॅनल आणि हे एक आहे. तर त्यांनी याच्यावरून मला जॉइन केलं. मी त्यांना म्हटलं, की तुम्ही जर सांगताय तुमचं चॅनल मॉनिटाईज झाले तर आम्हाला पण द्या. तर मला असं वाटलं, की ते बोलले, की माझ्या लाईव्हला या. तर मला असं वाटलं, की तिथं पैसे म्हणजे क्लास माझं हे जॉइन करा बोललेले. तर मला वाटलं, की पैसे देऊन हे मला सांगतायत की काय? तर ते बोलले, की नंतर मी त्यांच्या जॉइन झाले. म्हटलं, की ठीक आहे, येते मी जॉइन व्हायला. तेव्हा ते बोलले, की मला टाइप कर एवढं सगळं टायपिंगमध्ये नाही सांगू शकत. त्यामुळे माझ्या लाईव्हला या. मी सविस्तर तुम्हाला सांगेन आणि त्यांनी एवढी सॅटिस्फाईड आन्सर दिली ना दादा, खरंच असं कोणी नाही देऊ शकत. निलेश दादा म्हणते हा ना ताई, कॅप्टन बनूचो चान्स होतो तरी मुद्दाम नाही यूज केल्यान पावर की स्मार्ट हा तो लय. येस, तो कधीच ह्या वापरतलो बघ, जेव्हा तो ह्याका जायत ना नॉमिनेट वगैरे होत तेव्हा तो पॉवर कीचा वापर करतलो. संदेश दादा म्हणतात झाला काय चहा पाणी ताई? हो संदेश दादा झालं, आता जेवायचं आहे. गजानन दादा मध्ये लाईक डन ताई 19 नंबर. थँक्यू गजानन दादा, जेवलात का तुम्ही? स्वागत आहे. निलेश दादा म्हणतात होय ताई. सचिन दादा तुम्ही कोल्हापूरचे आहात ते ऐकून खूप छान वाटले, अजूनच छान वाटले. हो दादा खरंच खूप छान आहेत. त्यांनी मला पण हे सांगितलंय की इन्स्टाला जॉईन व्हा. मी तुमच्या सेटिंग्स काय आहेत ते पण पाहून देतो, की पुढे जाऊन काय होतं दादा, आपण मेहनत घेतो, खूप खूप भयंकर मेहनत घेतो आणि नंतर काय होतं, की चॅनल मॉनिटाईज होते. दादा बोलले मला, की चॅनल मॉनिटाईज होतं आणि नंतर मग 1-2 दिवसातच ते मॉनिटाईज होऊन जातं आणि तेव्हा आपल्याला एवढा धक्का बसतो, की तो धक्का थोडं आपण नैराश्यामध्ये पण जाऊ शकतो असं असतं. कारण स्त्रिया ह्या प्रत्येक गोष्ट मनापासून करत असतात आणि अशा वेळी जेवढी जी घेतलेली मेहनत असते ती फुकट जाते आणि त्याचा काही होत नाही आणि असं असतं. त्यामुळे ह्या सचिन दादांनी खरंच खूप चांगली उत्तरं दिली आहेत मला. तर निलेश दादा तूही त्यांना जॉईन हो आणि इन्स्टावर त्यांच्याशी बोल तू पण. तुला काही प्रश्न असतील तर निलेश दादा. खूप छान सांगतात ते. पूजाताई म्हणते मला पण सपोर्ट करा सर्वांनी. हो पूजाताई, सर्व पण तुम्हाला सपोर्ट करतील. पण प्रत्येकाची ओळख पण व्हायला पाहिजे ना पूजाताई. म्हणजे आता निलेश दादा बघा आहे. हा एक 2 4-5 माणसांना तरी माझ्या लाईव्हवर ओळखतो. त्यामुळे त्याच्याशी लोकं बोलतात. पण आपणही सगळ्यांशी म्हणजे लाईव्हवर गेल्यानंतर आपण एक फॅमिली कशी असतो तसं व्हायचं असतं. आणि तेव्हाच आपल्याला कोणतरी जॉइन करेल, काय करेल आणि ह्या अशा लाईव्हचा आपण फायदा घ्यायचा असतो. निलेश दादा म्हणते ताई कोल्हापुरातली माणसं खरंच खूप छान असतात आणि ते प्रत्यक्ष म्हणजे असं मला वाटलं, की यार ह्या दादांना देवानीच पाठवलं असेल. कारण मला कालपर्यंत मी नुसते व्हिडिओ शोधत होती, की यार माझ्या क्वेश्चनची आन्सरच भेटत नाही आहे YouTubeला. मी काय करू? आणि या आज माझ्या लाईव्हला लास्ट संपता आलेले आणि त्यांनी मला बोलले, की मी म्हटलं, दादा तुमचं लाईव्ह किती वाजता होतं?" ते बोलले, की 7:30. तर मी म्हटलं, "माझं पण 7:30 वाजता सुरू होतं. मी कशी येणार?" मग दादा बोलले, की "मग आता का तुमच्यासाठी?" तर बोलले, "हां." मग त्यांनी आज स्वतः घेतलं लाईव्ह आणि मी जॉइन झाले. मग अ, आणि लाईव्हमध्ये त्यांनी मला एवढं एवढी इन्फॉर्मेशन दिली ना, की दादा नाही सांगू शकत मी तुला.
एकूण एक इन्फॉर्मेशन त्यांनी मला दिली आहे. निलेश दादा म्हणते हो नक्की होतो मी दादाला जॉईन. प्लीज आय डी इन्स्टा आय डी सांगा, यूट्यूब चॅनल नेम. दादा मी तुला सांगते, मी तुला व्हॉट्सअपला सांगते. कोल्हापुरी दादा, हे बघ हेच ते कोल्हापुरी दादा आणि वाय सचिन. लाईक केलं ताई, धन्यवाद ताई म्हणतायत. धन्यवाद दादा, खरंच खूप धन्यवाद. मला खरंच तुम्हाला भेटून म्हणजे तुमच्याशी बोलून मला एवढं भारी वाटलं ना आज, खरंच खूप भारी वाटलं. काहीतरी म्हणजे मला असं वाटलं की यार मी लाईव्ह घेते ना, कुठेतरी मला एक चांगला माणूस भेटला. म्हणजे आताच्या या जगात ना, हा माझं मॉनिटाईज झालंय ना, चल मी त्याचं काय सांगू, जाईल तर एवढ्यात राहू दे ना. 4 माणसांना आपल्याला पाय खेचायला भेटतात, हेच तर मोठं आहे असं म्हणणारे भरपूर आहेत. म्हणजे मी आता एखाद्याला विचारलं ना, ताई तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे का? ताई तुमचा वॉच टाईम किती झाला हो? म्हणजे आता तुम्ही कितपर्यंत पोहोचला असाल? ताई तुमचे डॉलर्स वगैरे जमा झाले का? होतायत का? तुमचं हे होतंय का? कोणीही आन्सर देत नाही, म्हणजे कोणीही आन्सर नाहीत. पण त्या दादांनी स्वतः मला आन्सर दिली सगळी. बापरे! असं कोण नाही करत. निलेश दादा म्हणते पूजा ताई नमस्कार, सॉरी मिस केले तुमचे मेसेज. मजेत ना? मंडळी डबल टॅप करा. कोल्हापुरी दादा म्हणते खूप खूप धन्यवाद ताई. निलेश दादा म्हणते हो सांग ताई. तर पूजा ताई, सगळ्यांशी ओळख करून घ्या तुम्ही. तुम्हालाही म्हणजे सगळ्यांच्या ओळखीचा खूप फायदा होईल, कारण इथं माणसांची ओळख झाली की माणसं सपोर्ट पण खूप छान करतात. तर नक्की तुम्ही माझ्या लाईव्हला येत राहा आणि मी तुमच्याशी सगळ्यांशी ओळख करून देईन. तुम्हाला फायदा होईल, कारण तुमच्यात टॅलेंट आहे. मी तुमचे व्हिडिओज वगैरे पाहिले, खूप छान आहेत शॉर्ट्स वगैरे. पूजाताई म्हणतात ओके ताई. हो पूजाताई, रोज या, म्हणजे तुम्हाला टाइम भेटेल तसा या. आणि जे रोज मेंबर असतात ना त्यांच्याशी नक्की मैत्री करा, कारण आपण एक यूट्यूब फॅमिली आहोत. आपण काय मोठी नाही आहोत. म्हणजे आपण आपला कंटेंट किंवा आपलं जे आहे ते मोठं नाही आहे. आपण स्टार्टिंग छोट्यापासून सुरुवात केली आहे आणि आपण त्याच कॅटेगरीतले सगळे आहोत. तर एकमेकांना घेऊन पुढे जाऊ नक्की. निलेश दादा म्हणते कोल्हापुरी दादा तुम्ही ताईला मार्गदर्शन केलात, ऐकून खूप बरे वाटले, खूप धन्यवाद मनापासून. निलेश दादा खरंच मी त्यांचे खरंच खूप आभार मानले. खरंच म्हणजे 1-1.5 तास त्यांनी माझ्याशी बोलत होते लाईव्हला. मला आणि सारखे सारखे विचारत, ताई अजून काय विचारायचं असेल तर विचारा, ताई अजून काय विचारायचं असेल तर विचारा. आणि असं सांगणारा किंवा असा विचार म्हणजे हे करणारा, मी तर जेव्हा युट्यूब चालू केलंय त्यापासून मला कोणीही भेटलं नाही असं माणूस. आकाश कदम म्हणतात हाय ताई. नमस्कार आकाश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून आहात? सॉरी, आकाश दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. आता मी लाईव्ह संपवणार आहे. 1K सबस्क्रायबर होती ग. या ताईंचे 1K सबस्क्रायबर होते आणि त्या पण त्यांनी आपल्या मुलीसोबत लाईव्ह केलं आणि त्यांना हे झालं, काय ते स्ट्राईक आला ना, स्ट्राईकच आला ना पूजाताई. नाही हो आकाश दादा, नाही विसरले. पटकन असं कुठून बोलताय हे बोलायची सवय झाली ना, त्यामुळे मध्ये थांबले मग मी. काही नाही ताई, दुसरं चॅनल काढा, परत परत सुरुवात करा. हो ग ताई म्हणतायत. पूजा ताई काही नाही, परत स्टार्ट करा तुम्ही. आपण आपले प्रयत्न करत राहायचे. यश देणं न देणं देवाच्या हातात असतं. फक्त काही चुका असतात त्या आपण करायच्या नसतात. निलेश दादा म्हणते खरंच यार काय कनेक्शन आहे कोल्हापूर सोबत कळत नाही. मला पण छान एक्सपिरियन्स आला आणि आज तुला पण मस्तच. यस दादा खरंच छान. तर मंडळी थँक्यू सो मच तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. आपण उद्या दुपारी 1 वाजता भेटू किंवा त्याच्या आधीही भेटू. मी कळवेन तसं. नोटिफिकेशन तुमच्या ऑन ठेवा मंडळी, तर आपल्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत जातील. तर थँक्यू सो मच. मी आता लाईव्ह संपवणार आहे.
सर्वांनी बायचा मेसेज करा. प्रमोद दादा, मित्राच्या मुलाच्या बड्डेला आलोय दीदी, बड्डेला टाइम आहे म्हणून परत लाईव्ह जॉईन केली. ओके दादा, ओके दादा. आता मी लाईव्ह संपवते दादा. आता थोडंसं काम आहे त्यामुळे उद्या उद्या आपण उद्याला 1 वाजता किंवा त्याच्या आधीही लाईव्ह घेऊ शकतो. तर बघू, मी कळवेन. पण उद्या आहे आपलं लाईव्ह दुपारी. निलेश दादा म्हणते, होय ताई आराम कर थोडा. हो निलेश दादा, आयडी पाठव दादाच्या. हो दादा, नक्की पाठवते. आता लाईव्ह संपलं की लगेच पाठवते. बाय मंडळी, बाय बाय. कोल्हापुरी दादा नमस्कार, बाय बाय, टेक केअर. बाय पूजा. आकाश दादा बाय बाय. निलेश दादा, प्रमोद दादा बाय बाय, टेक केअर. बाय. सर्वांनी डबल टॅप करा प्लीज, डबल टैप करो. रुक रुक रुक, अभी नहीं रुक रही हूँ, अभी मुझे जाना है. मैं लाइक कर रही हूँ. रुक रुक. ये देखो मेरी उत्तराखंड की फ्रेंड, माय बेस्टी. थैंक यू सुप्रिया दीदी, थैंक यू. बाय बाय. बाय एवरीवन, गुड नाइट, स्वीट ड्रीम. बाय.